me, Nagar Sevika, Prabhak Committee Adhyaksha, Leena Harish Shukla, Shivsena Party Madhun, Ward Kramanka 153. आज गेल्या 3-3.5 वर्षाच्या कारकिर्दीमध्ये भरपूर अशी कामं आम्ही घेतली होती हातामध्ये, कारण माझा 95% वॉर्ड हा स्लम एरिया आहे आणि स्लम एरियामध्ये मेजॉरिटी जी कामं असतात ती म्हणजे लादीकरण, शौचालय ही जी कामं, आणि सगळ्यात मेजर अचीवमेंट जे मी केलं असेल ते आज मी घराघरामध्ये पोचले. घराघरामध्ये मी शौचालयाची व्यवस्था केली आहे, जे आम्ही ड्रेनेज लाईन वगैरे सगळ्या देऊन प्रत्येक घरामध्ये आज कुठच्या महिलांना किंवा बालकांना, वृद्ध लोकांना आज बाहेर जाण्याची गरज पडत नाही आहे शौचासाठी. ते मी सगळ्यात मोठी अचीवमेंट माझी मानते. दुसरी म्हणजे भरपूर ठिकाणी आज आमच्या इकडे डिस्पेन्सरीची कमतरता होती, तर आज मी एक नवीन DMC महानगरपालिकेची डिस्पेन्सरी पण सुरू करण्यात आली आहे माझ्या वॉर्डमध्ये. तसंच डायबिटीजवर पण औषधं मोफत प्रमाणात म्हणजे मोफत आता आमच्या मोहिली विलेज डिस्पेन्सरीमध्ये ती पण ऑक्टोबर महिन्यापासून आम्ही सुरू करण्यात येणार आहे. असे अनेक याची कामं जी महानगरपालिकेतून करण्यात येऊ शकत होती ती मी केली आहे. तसंच आता एक कलेक्टर लँड आहे आमच्याकडे मोठं, ते सगळ्यात मोठी माझी अचीवमेंट ती होऊ शकते. त्याच्यानंतर जर कलेक्टरची NOC मिळून तिकडे हायमास लावण्याचा प्रयत्न आम्ही सध्या चालू केला आहे, आणि सध्या ते कलेक्टर लँड असल्यामुळे तिकडे भरपूर काही घाणेरडे प्रकार चालू आहे, पण ती सध्या कलेक्टरची असल्यामुळे NOC तिकडे मला मिळाल्याच्या नंतर हायमास लावणं हे सगळ्यात माझं मेजॉरिटी आणि मोठं काम असं मी समजू शकते लोकांसाठी. आणि त्याच्याशिवाय दुसरं म्हणजे एक पाण्याची टाकी बांधायची पण मी तयारी सुरू केली आहे, की जेणेकरून पाण्याची टाकी बांधून माझ्या स्लममध्ये हिली रिजन असल्यामुळे टाकीची व्यवस्था झाल्यावर घरोघरी मी पाणी नीट प्रकारात पोचू शकते असं माझं जास्त करून आता त्याच्यावर लक्ष राहील.